सायरन इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, इलेक्ट्रॉनिक आणि इन्व्हर्टर बॅटरी, यामध्ये मोबाईल, लॅपटॉप, एलईडी टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटा चक्की, मायक्रोवेव्ह ओव्हन, वॉटर प्युरिफायर, होम थिएटर, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स। ठिकाण सायरन इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी। संपर्क 93-25-42-32। एका कार्यक्रमाच्या प्रसंगी दीपाली सय्यद श्रीगोंदा इथे आल्या होत्या। श्रीगोंदा आणि नगर तालुक्यातील महत्त्वपूर्ण असणाऱ्या साकलाई योजनेसाठी दीपाली सय्यद यांनी काही वर्षांपूर्वी आंदोलने केली होती आणि आज त्याच साकलाई योजनेचे सरकारनं सर्वेक्षण करण्याची परवानगी दिल्यानं दीपाली सय्यद म्हणाल्या की श्रीगोंदा आणि नगरच्या लोकांना आता साकलाईचं पाणी मिळणार आहे, त्यामुळे मला मोठा आनंद होतोय। गेली 60 वर्षांपासून या योजनेवरती फक्त राजकारणच झालंय, मात्र मी यामध्ये उडी घेतली आणि सर्वेक्षण सुरू झालं, याचा मला आनंद आहे। आणि मी आज श्रीगोंदेला आले आहे, सरकारनं देखील सकाळी सर्वेक्षणासाठी परवानगी दिली आहे, त्यामुळे मला आनंद होतोय। तर 2024 पर्यंत साकलाई योजना पूर्ण होणार आणि हे सरकार काम करणारं सरकार आहे, त्यामुळे याचा आनंद उत्सव शेतकऱ्यांनी फटाके फोडून नक्कीच साजरा करावा असे दीपाली सय्यद यांनी म्हटलंय। एकनाथ शिंदे हे शेतकऱ्यांचे हित पाहणारे मुख्यमंत्री असून याआधी देखील कांद्यासाठी मोठी आंदोलने झाली आहेत, ती या सरकारच्या काळातच होतात असं काही नाहीये। यामधनं देखील आमचे सरकार मार्ग काढून शेतकऱ्याला मदत करणार असं देखील दीपाली सय्यद यांनी म्हटलंय। यावेळी आपण श्रीगोंदा मतदारसंघामधनं विधानसभेसाठी इच्छुक आहोत का असं विचारलं असता त्यांनी म्हटलंय की 2024 अजून लांब आहे, त्यामुळे अजून तरी काही विचार केला नाहीये। सांगा, साकळीबद्दल आपण यामागे देखील भरपूर खूप वेळा आंदोलनं केली, त्याच्यानंतर पुढे साकळीचा आज कुठेतरी सरकारने गांभीर्याने विचार केलेला, त्याबद्दल काय सांगा? चांगली गोष्ट आहे ना, आज तीच गोष्ट आहे की आज मी ज्या गोष्टीसाठी आले, आज आपला शेतकरी राजा जगला तर सगळं काही होईल, शेती कशावर होते, पाण्यावर होते। आणि आज गेली 60 वर्षापासून ज्या साकळाई योजनेवरती आजपर्यंत राजकारण घडलं गेलं, त्या राजकारणामध्ये जेव्हा मी उडी घेतल्यानंतर साकळाईला कुठेतरी चालना मिळाली आणि मी माझा आनंद मनातून मला खूप आनंद आहे की आज माझ्या या श्रीगोंद्यावासियांना, नगरकरांना पाणी मिळणार आहे। आणि त्याचा आज मी आल्यानंतर आजच त्याचं सर्वेक्षण सुरू झालेलं आहे, त्याच्यासारखं दुसरं काय आनंदाची गोष्ट असणार आहे, त्यामुळे मला खूप आनंद आहे। आणि पाणी तर हे 2024 पर्यंत तर येणारच, कारण हे सरकार हे काम करण्यातलं सरकार आहे, त्यामुळे सगळ्यांनी आनंद आणि फटाके फोडा। ताई मला सांगा, सध्या कांद्याचे भाव पडलेले आहेत, सरकारवर प्रत्येक ठिकाणी ताशेरे ओढले जातात, आपण देखील शिंदे गटाचे एक आगा, काय सांगाल? कांद्याचे भाव आता काल बघितलं असाल तुम्ही तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं होतं की प्रत्येक वेळी म्हणजे ज्या गोष्टी आहेत, कांद्याचे जे भाव कमी झालेत किंवा कांद्याला भाव मिळत नाही, ते बघून ते सगळ्या गोष्टी करून त्या गोष्टी वाढवणार आहेत, कारण ते पहिल्यांदा शेतकरी राजाचीच काळजी करतात। जे काही होईल सरकार ह्यावेळी प्रत्येक वेळी प्रत्येक ह्याच्यामध्ये, जर तुम्ही बघितलं असेल तर हे कांद्याचे भाव आताची गोष्ट नाही आहे, हे मागच्या पंचवार्षिकमध्ये पण बघा किंवा त्याच्या मागच्या पंचवार्षिकमध्ये बघा, तेव्हाही कांद्याला असंच काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स होता। आणि नाशकामध्ये म्हणा किंवा कुठेही, टेम्पोमधनं कांदे पडलेले पहिल्यांदा नाही आहेत, त्याच्या आधीही पडले होते, पण आता पडल्यामुळे वेगळ्या पद्धतीने स्वरूप देतात। पण मला एवढं खात्री आहे आणि लोकांनाही माहिती आहे की हे सरकार जे आहे ते जे सरकार आहे जे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि शेतकरी राजांचं सरकार आहे, ते त्यांची काळजी घेत आहे। विधानसभेसाठी इच्छुक अजून सगळ्या गोष्टी आता आता सरकार झालेलं आहे आणि आता आता सगळ्या गोष्टी त्या सुरू झालेल्या आहेत, आता मंत्रिमंडळ स्थापित होईल, त्यामुळे आणि 2024 तोंडावर आहे आणि 2024 इलेक्शन लागेल, त्यामुळे विधानसभेला टाईम लागेल। सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, C24 तास, श्रीगोंदा। तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो। कोणतं? पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, डायनिंग सेट, टीपॉय, ऑफिस चेअर, तसंच कपाट, बेड, सोफा सेट, कम्प्युटर टेबल आणि इतरही फर्निचर उपलब्ध, तसंच बजाज फायनान्स वर फर्निचर उपलब्ध। पित्रोडा फर्निचर, न्यू टिळक रोड, अहमदनगर,